या चॅप्टर मधला आपला शेवटचा पॉइंट आहे. इफेक्ट ऑफ टेम्परेचर ऑन व्हेलोसिटी ऑफ साऊंड इन एअर. आता आपण त्याच्या आधी काय पाहिलं की इफेक्ट ऑफ प्रेशर आणि इफेक्ट ऑफ प्रेशर पाहिलं. प्रेशर मध्ये प्रेशर आहे प्रेशर आणि व्हेलॉसिटी. त्यात प्रेशरवर व्हेलॉसिटी डिपेंड नाही हे आपण मागच्या एक्सप्रेशन मध्ये पाहिलं की काय आहे की व्हेलॉसिटी इज नॉट डिपेंड अपॉन प्रेशर. ही एक्सप्रेशन पाहिलं आपण की using Laplace's formula this V is equal to gamma P upon rho expression. Well, if V is the volume of gas having mass m, then rho is equal to mass upon volume. Substituting this in equation 1, gamma PV upon m. But according to Boyle's law, PV is equal to constant. M, y and gamma तिघही कॉन्स्टंट आहे. म्हणून काय आहे V इज इक्वल टू कॉन्स्टंट. मग या ठिकाणी या आपल्याला हेन्स व्हेलॉसिटी ऑफ साऊंड डज नॉट डिपेंड अपॉन चेंज इन प्रेशर ॲज लॉंग ॲज द टेम्परेचर रिमेन्स कॉन्स्टंट. हे एक्सप्रेशन पाहिलं. काय पाहिलं त्याचे तर आता त्याच्यानंतर आपल्याला इफेक्ट ऑफ टेम्परेचर. इफेक्ट ऑफ टेम्परेचर आपल्याला आता हे व्हॉट इज द इफेक्ट ऑफ टेम्परेचर ऑन व्हेलॉसिटी ऑफ साऊंड इन एअर. मग आता ते एक्सप्रेशन लॅप्लासिस करेक्शन नुसार ते जे एक्सप्रेशन V इज इक्वल टू गॅमा पी स्क्वेअर रूट ऑफ गॅमा पी अपॉन रो. तर आता ह्या एक्सप्रेशन मॉडिफाय आपल्याला टेम्परेचर एक्सप्रेशन मध्ये कसं करायचं. लेट V0 and V with the velocity of sound in air at T0 and T. म्हणजे दोन व्हेलॉसिटी घेतल्या आपण कोणत्या V0 and V. त्या कधी कोणत्या टेम्परेचरला आहेत T0 and T. V0 कोणत्या व्हेलॉसिटी V0 रेफर टू टेम्परेचर T0 आणि V रेफर टू T. या पद्धतीने V0 रेफर या आहे. Considering the number of moles n is equal to 1, n ची व्हॅल्यू आपण 1 घेतली. n is equal to 1 number of moles is equal to 1 घेतला म्हणजे PV is equal to हे NRT हे इक्वेशन मध्ये आपल्याला n ची व्हॅल्यू टाकायची आहे. n is equal to 1. PV is equal to या इक्वेशन मध्ये आपल्याला n ची व्हॅल्यू टाकायची आहे. n is equal to 1. n is equal to 1. मग considering n for V आपल्याला काय इक्वेशन मिळालं पहा. दिस इज अ V0 is equal to gamma into RT0 upon m. या ठिकाणी RT0 म्हणजे काय PV is equal to NRT आहे. मग PV is equal to RT हा n is equal to 1. मग आपण हे इक्वेशन हे V0 इज इक्वल टू कोणतं इक्वेशन आपण पाहिलं की या ठिकाणी बघा पण हे V इज इक्वल टू गॅमा इंटू PV अपॉन m. गॅमा इंटू PV अपॉन m हे इक्वेशन पाहिलं. या इक्वेशन मध्ये PV इज इक्वल टू NRT टाकलं. n ची व्हॅल्यू 1 आहे. या इक्वेशन मध्ये इथं PV इज इक्वल टू NRT. या ठिकाणी PV इज इक्वल टू आपण NRT टाकून करेक्ट केलं तर आणि n इज इक्वल टू 1 म्हणून PV इज इक्वल टू RT आलं. तर या अशा पद्धतीने आपल्याला हे इक्वेशन मिळालं. V0 इज इक्वल टू
RT0 अपॉन गॅमा इंटू RT0 अपॉन एम आणि दुसरं व्हेलॉसिटी व्ही करता व्हेलॉसिटी व्ही इज इक्वल टू गॅमा इंटू RT अपॉन एम गॅमा इंटू RT अपॉन एम हो इज इक्वल टू गॅमा इंटू RT ऑन एम. मग आता हे दोन इक्वेशन मिळाले आपण या दोन इक्वेशनला आपण या दोन इक्वेशनचा रेशो घेतला काय केलं हे V अपॉन V0 केलं V अपॉन V0 हे गॅमा RT अपॉन एम अपॉन गॅमा RT0 अपॉन एम. आता हे बाकीचे सगळे कॅन्सल होतील हे एम गॅमा आर एम कॅन्सल झाले मग काय राहिलं टी अपॉन T0 आर या ठिकाणी टी अपॉन T0 म्हणजे V इज प्रोपोर्शनल टू दिस रूट टी म्हणजे काय व्हेलॉसिटी ऑफ साऊंड इन एअर इन्क्रीजेस विथ इन्क्रीज इन टेम्परेचर. velocity is proportional to this root t म्हणजे velocity increases velocity वाढली velocity कधी वाढेल टेम्परेचर वाढल्यानंतर from this formula we can conclude that velocity of sound in air increases with increase in temperature अशा increases with increase in temperature. मग हे याच्यानंतर आता एक शेवटचा पॉइंट आहे आपल्याला या चॅप्टर मधला की बाकीचं ते मधले आपल्याला आता हे कोणकोणते नाही आहेत बघा आता अभ्यासक्रमातून तुमच्या की बघा या ठिकाणी आपल्याला 8.4 आहे म्हणजे मॅथमॅटिकल एक्सप्रेशन ऑफ वेव्हचं एक्सप्रेशन नंतर हे जे आहे स्पीड ऑफ ट्रॅव्हलिंग वेव्स व्हेलॉसिटी आपण प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन नाही इको नाही क्वालिटीज ऑफ साऊंड आहे डॉपलर इफेक्ट नाही फक्त आता आपल्याला क्वालिटीज ऑफ साऊंड बघायचा क्वालिटीज ऑफ साऊंडच्या क्वालिटीज कोणत्या आहेत तर त्या ठिकाणी आता आपल्याला म्हणजे आवाजाच्या कोणत्या क्वालिटीज असतील तर क्वालिटीज ऑफ पीच म्हणून पाहिजे पीच आपल्याला राईट अ नोट ऑन पीच ऑफ साऊंड पीच ही क्वालिटी आपल्याला क्वालिटीज ऑफ साऊंड मधला हा पॉइंट आहे पीच राईट अ नोट ऑन पीच ऑफ साऊंड. पीच म्हणजे काय पीच रेफर्स टू शार्पनेस ऑर श्रिलनेस ऑफ साऊंड. पीच आपल्याला काय दाखवते की त्या शार्पनेस ऑफ साऊंड किती शार्प आहे हे आपल्याला पीच दाखवते. नंतर increase in frequency of sound result in increase in pitch and sound is said to be sharper. फ्रिक्वेन्सी इन्क्रीज झाली की पिच इन्क्रीज होतो आणि साऊंड आपल्याला जास्तीत जास्त शार्प मिळतो. त्याच्यानंतर टोन रेफर्स टू सिंगल फ्रिक्वेन्सी ऑफ वेव्ह. त्याच्यात टोन म्हणजे काय एखाद्याचं आपण टोन म्हणतो ना तर ते टोन म्हणजे काय सिंगल फ्रिक्वेन्सी ऑफ ए नोट मे कंटेन सिंगल ऑर मल्टिपल टोन्स. एखाद्या नोटमध्ये एकच टोन असेल किंवा आणखी मल्टिपल टोन असतील. हाय फ्रिक्वेन्सी जनरली रेफर्ड ॲज हाय पिच ऑर हाय टोन. जनरली स्पीच ऑफ मेन इज लो पिच. माणसाचा आवाज हा लो पिच असतो आणि महिलांचा दॅट ऑफ वुमेन इज हाय पिच शार्प असतो.
tones of acoustic guitar are sharper than that of bass guitar. Sound of table is sharper than that of डग्गा. म्हणजे तबल्याचा आवाज डग्ग्यापेक्षा शार्प आहे. अशा पद्धतीने ह्या क्वालिटीज ऑफ साऊंड मध्ये एवढं आहे. आता आपण हे या चॅप्टर मधला पुढचा डॉपलर इफेक्ट हा पॉइंट नाही आहे. त्याच्यानंतर नोट म्हणजे काय, नोट ऑन क्वालिटी और टिम्बर ऑफ साऊंड त्यालाच म्हणतो. refers to quality of the sound which depends upon the mixture of tones and overtones. Some sound played on different musical instrument feels significantly different, and musical instrument from which sound generated can be easily identified. Write a short note on loudness of sound or how loudness affects characteristics of sound. Loudness depends upon intensity of vibration. Loudness आवाज कशावर व्हायब्रेशन वर अवलंबून आहे. इंटेन्सिटी ऑफ वेव्ह इज प्रोपोर्शनल टू स्क्वेअर ऑफ एम्प्लिट्यूड. वेव्हची इंटेन्सिटी स्क्वेअर ऑफ एम्प्लिट्यूड अँड इज मेजर्ड इन SI युनिट. द ह्युमन रिस्पॉन्स टू इंटेन्सिटी इज नॉट लिनियर. That is, sound of double intensity is louder but not doubly loud. Under ideal conditions for perfectly healthy human ear, at least audible intensity is this 10 raised to minus 12. And the loudness of sound is intensity I measured in unit Bell. It is given by Bell I upon I0. Decibel is the commonly used unit for loudness. 1 decibel or 1 dB is equal to 0.1 Bell. 1 Bell is equal to 10 decibel. The loudness in decibel is 10 times loudness in Bell. 1 Bell is equal to 10 dB. LdB minus 10 L Bell is minus log of 10 I upon I0 for sound. हे साऊंड क्वालिटीचे एक्सप्रेशन आहे. दिस इम्प्लाइज दॅट लाऊड. मग आता आपल्याला काय आहे की लाऊडनेस ऑफ 20 डेसिबल इज फेल्ड डबल दॅट ऑफ 10 डेसिबल बट इट्स इंटेन्सिटी इज 10 टाइम दॅट ऑफ 10 डेसिबल साऊंड. Similarly, 40 decibel sound is left twice as loud as 20 decibel sound, but it is 100 times as that of 20 decibel sound and 10,000 times of that 10 decibel sound. This is power of logarithmic or exponential scale we mean. हे पॉइंट्स होते, पण पहिल्यापासून या चॅप्टर मध्ये आपण काय काय पाहिलं आता परत एकदा बघूया. या चॅप्टर मध्ये आपण इंट्रोडक्टरी पार्ट मध्ये वेव्ह म्हणजे काय पाहिलं. वेव्ह पहिल्यापासून आता बघू. एक फास्ट मध्ये वेव्ह टाइप्स ऑफ वेव्ह, वेगवेगळ्या प्रकारच्या वेव्ह which require material medium for their propagation is called as a mechanical wave. म्हणजे त्या साऊंड वेव्ह, स्ट्रिंग वेव्ह, सिस्मिक वेव्ह म्हणजे समुद्राच्या लाटा, त्या हे सगळं ह्या वेव्हच्या स्वरूपात असतात. Waves which do not require material medium for their propagation are called electromagnetic wave. ज्याला मटेरियल मीडियमची आवश्यकता नाही त्याला म्हणायचं त्या काय झालं इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह. म्हणजे त्या कोणत्या प्रकारच्या लाईट वेव्ह, रेडिओ वेव्ह ह्या सर्व. नंतर द वेव्ह असोसिएटेड विथ एनी ऑब्जेक्ट व्हेन इट इज इन मोशन इज कॉल्ड मॅटर वेव्ह. ऑब्जेक्टशी रिलेटेडच्या वेव्ह असतील त्या मॅटर वेव्ह. Wave in which disturbance created as one place travels to distant points and keeps traveling unless stopped by an external force are known as traveling or progressive wave. ज्या वेव्ह सतत पुढे पुढे एकाच डायरेक्शनने जातात त्या प्रोग्रेसिव्ह वेव्ह या वेव्ह प्रकार झाले. मग आता त्याच्यात आपण माहितीसाठी आपण त्या काय घेतले कॉमन प्रॉपर्टीज ऑफ ऑल वेव्ह. वेव्हच्या वेगवेगळ्या कॉमन प्रॉपर्टीज कोणत्या आहेत. पिरियड म्हणजे काय वेव्हचा. टाइम टेकन बाय वेव्ह टू कम्प्लीट वन ऑसिलेशन और वन व्हायब्रेशन इज कॉल्ड एज अ पिरियड ऑफ वेव्ह. फ्रिक्वेन्सी द नंबर ऑफ व्हायब्रेशन्स परफॉर्म बाय पार्टिकल पर सेकंद इज कॉल्ड फ्रिक्वेन्सी. एका सेकंदात किती व्हायब्रेशन्स पूर्ण होतात त्याला फ्रिक्वेन्सी ऑफ वेव्ह.
velocity, the distance covered by wave per unit time is called as a velocity of wave. नंतर amplitude, the maximum displacement of particle from its mean position. मीन पोझिशन पासून वरती किंवा खाली किती जातं त्याला काय म्हणायचं, अँप्लिट्यूड ऑफ वेव्ह. वेव्ह लेंथ, एका वेव्हची लेंथ, एक वेव्ह पूर्ण होण्याकरता जेवढं डिस्टन्सला आहे त्याला काय म्हणायचं, वेव्ह लेंथ. डिस्टन्स बिटवीन टू सक्सेसिव्ह पार्टिकल्स आर इन द सेम स्टेट ऑफ व्हायब्रेशन इज कॉल्ड वेव्ह लेंथ. the relation between velocity and, because v is equal to n lambda पाहिलं आपण, velocity is equal to distance upon time. distance आहे वेव्हलेंथ इतकं, टाइम आहे, दिस टाइम काय आहे की पिरियड इतका, डिस्टन्स किती आहे वेव्हलेंथ इतकं, v is equal to distance upon time. हे डिस्टन्स आहे वेव्हलेंथ इतकं, वेव्हलेंथ, आणि टाइम आहे पिरियड, टाइम किती पिरियड इतका. मग डिस्टन्स लॅम्बडा अपॉन पिरियड टी, व्ही इज इक्वल टू लॅम्बडा अपॉन टी, व्ही इज इक्वल टू एन लॅम्बडा, वेअर एन इज इक्वल टू 1 अपॉन टी, फ्रिक्वेन्सी इज इक्वल टू 1 अपॉन पिरियड. हे आहे व्ही इज इक्वल टू एन लॅम्बडा, हे आपल्याला पाहिलं. नंतर आता आपल्याला पुढचा पॉइंट आपण पाहिला की या आत्ताच ट्रान्सवर्स आणि लॉंजिट्युडिनल वेव्ह. ट्रान्सवर्स वेव्ह म्हणजे काय, wave in which particles of medium vibrate in a direction perpendicular to the direction of propagation wave is called transverse wave. And longitudinal wave, a wave in which particle of medium vibrate in a direction parallel to the direction of propagation wave is called as longitudinal wave. नंतर वेव्हचं मॅथमॅटिकल एक्सप्रेशन फॉर्म्युला y of xt, y of xt is equal to this a sin y of x, a sin k x0 minus omega t plus phi, or y of xt a sin sin constant minus omega t. हे त्याचं एक्सप्रेशन आहे. द स्पीड ऑफ ट्रॅव्हलिंग वेव्ह, एक्सप्लेन न्यूटन्स फॉर्म्युला. इथून पुढे आता आपण हे एक्सप्रेशन पाहिले, न्यूटन्स फॉर्म्युला फॉर स्पीड ऑफ साऊंड इन वेव्ह. मग न्यूटनने अजून केलं होतं काय की व्हेलॉसिटीचा जनरल फॉर्म्युला आहे ई अपॉन रो, ई अपॉन इलेस्टिसिटी ऑफ मीडियम. न्यूटनने अजून केलं की ही ई ची व्हॅल्यू आहे पी इतकी, प्रेशर इतकी, आणि प्रेशर म्हणजे एच डी जी. या व्हॅल्यू टाकल्या तर pressure H is equal to 0.76 into 13,600 into G 9.8, आणि या रोची व्हॅल्यू आहे 1.293 किलोग्राम पर मीटर क्यूब. ही रोची व्हॅल्यू आहे. मग या ठिकाणी या व्हॅल्यू आपण या इक्वेशन मध्ये टाकल्या, V is equal to this टाकलं स्क्वेअर रूट ऑफ पी अपॉन रो, तर त्याचं आन्सर येतं 279.9 मीटर पर सेकंद. पण हे ऍक्च्युअल व्हॅल्यू पेक्षा खूपच कमी, 16% कमी आहे. मग न्यूटनच्या फॉर्म्युलेनुसार आलेलं व्हेलॉसिटीचं आन्सर चुकीचं आहे. मग त्याच्यात कुणी करेक्शन सुचवलं, लॅपलासेने करेक्शन सुचवलं. काय आहे लॅपलासेने करेक्शन? काय सुचवलं की न्यूटनने जे अज्युम केलेलं आहे, दिस इज काय लॅपलासे करेक्शन. न्यूटनने काय अज्युम केलं की ट्रॅव्हलिंग ऑफ साऊंड वेव्ह इट इज अ आयसोथर्मल प्रोसेस. तर लॅपलासने सांगितलं इट इज अ ॲडियाबॅटिक प्रोसेस. ही ॲडियाबॅटिक प्रोसेस आहे. ॲडियाबॅटिक प्रोसेस म्हणजे दॅट हीट गिव्हन आउट किंवा आतमध्ये घेऊ शकत नाही किंवा बाहेर टाकू शकत नाही. मग ह्या पद्धतीची ही, मग त्या ठिकाणी काय केलं, या ॲडियाबॅटिक
E इज इक्वल टू गॅमा पी ह्या लॅप्लासियनी वेअर गॅमा इज इक्वल टू सीपी अपॉन सीव्ही हे लॅप्लासियनी करेक्शन घेतलं त्याची व्हॅल्यू आहे 1.41. मग ही व्हॅल्यू आपण वरच्या इक्वेशन मध्ये टाकली. व्हेलॉसिटी इज इक्वल टू गॅमा पी अपॉन रो. तर या ठिकाणी हे आपल्याला असं आन्सर आलं की व्ही इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ 1.41 इंटू दिस HDG म्हणजे किती 0.76 0.76 into हे काय आहे 1.41 into 0.76 into 13,600 into 9.8 upon 1.293 हे स्क्वेअर रूट मध्ये. तर हे सॉल्व केलं तर हे तर 332 पॉइंट समथिंग 30 मीटर पर सेकंद. मग ह्या लॅप्लासियनच्या करेक्शन नुसार ही व्हॅल्यू करेक्ट आली. हे आपण एवढं पाहिलं. नंतर त्याच्या पुढचं पाहिलं इफेक्ट ऑफ प्रेशर ऑन टेम्परेचर ऑफ वेलोसिटी. इफेक्ट ऑफ प्रेशर ऑन वेलोसिटी व्ही इज काय velocity, let v be the velocity of sound at when pressure is p and density is rho. Using Laplace's formula v is equal to gamma p upon rho. या ठिकाणी नंतर v is the volume of gas given and mass m. मग density is equal to mass upon volume म्हणजे rho is equal to m upon v. rho ची व्हॅल्यू m upon v टाकली तर v upon m. या ठिकाणी काय velocity is equal to this gamma square root of gamma into pv upon m असं आपल्याला मिळालं. But according to Boyle's law, pv is equal to constant at constant temperature. Also, m and gamma are constant. The velocity is constant. Hence, velocity of sound does not depend upon change in pressure. Velocity of sound does not depend upon change in pressure. Change in pressure वर अवलंबून नाही. v is equal to gamma nRT upon m. Thus, even for gaseous medium obeying ideal gas equation, velocity does not depend upon pressure. Velocity pressure वर अवलंबून नाही. नंतरचा आपण पाहिलं आता हे इफेक्ट ऑफ टेम्परेचर वर काय इफेक्ट होतो तर टेम्परेचर इफेक्ट वेलोसिटी लेट v0 and v be the velocity of sound at temperature t0 and t. मग considering number of moles n pv is equal to nRT, pv is equal to RT equation. तर आपल्याला हे इक्वेशन मिळालं हे v इज इक्वल टू काय मिळालं v इज इक्वल टू दिस आर इज इक्वल टू दिस गॅमा pv. कोणतं इक्वेशन मिळालं v इज इक्वल टू गॅमा pv अपॉन m. या ठिकाणी pv ची व्हॅल्यू आपण nRT टाकली. n ची व्हॅल्यू काय आहे या ठिकाणी 1. मग pv इज इक्वल टू v इज इक्वल टू गॅमा RT अपॉन m. आता v0 व्हेलॉसिटी टेम्परेचर t0 ला आहे. मग गॅमा इंटू RT 0 अपॉन m आणि वेलोसिटी टी करता v इज इक्वल टू गॅमा इंटू RT अपॉन m. v अपॉन v0 केलं तर हे यातलं गॅमा RT अपॉन m गॅमा r अपॉन गॅमा r हे कॅन्सल झालं. t अपॉन t0 राहिलं. म्हणजे याच्यावरून काय लिहिलं v इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू स्क्वेअर ऑफ t. म्हणजेच काय वेलोसिटी वाढते जसं टेम्परेचर वाढतं. वेलोसिटी इन्क्रीजेस ऍज द टेम्परेचर इन्क्रीजेस. अशा पद्धतीचे हे
पाहिलं. याच्यानंतरचं पुढचं आता आपण पाहिलं साऊंडच्या क्वालिटीज ऑफ साऊंड. क्वालिटीज ऑफ साऊंड मध्ये काय आहे की पीच म्हणजे काय, राईट अ नोट ऑन पीच ऑफ साऊंड नोट. पीच म्हणजे काय, पीच रेफर्स टू शार्पनेस. पीच म्हणजे काय आहे यात आपण पहिलं, पीच म्हणजे PITCH, इट रेफर्स टू शार्पनेस ऑफ साऊंड. आवाज किती शार्प आहे ते. Increase in frequency of sound result increase in pitch and sound is said to be sharper. फ्रिक्वेन्सी वाढली ही पिच वाढेल. PITCH म्हणजे फ्रिक्वेन्सी, increase in frequency causes result increase in pitch and sound is sharper. Tone refers to single frequency. टोन म्हणजे काय, टोन रेफर्स to single frequency. Tone refers to single frequency. Tone काय दाखवतो, सिंगल फ्रिक्वेन्सी. A note may टोन आपल्याला दाखवतो की सिंगल फ्रिक्वेन्सी आहे. ह्या क्वालिटीज आहेत. नोट म्हणजे काय, आता आपण नोट्स तुम्ही संगीताच्या संदर्भात, गाण्याच्या संदर्भात नोट शब्द ऐकला. नोट कंटेन सिंगल और मल्टिपल टोन. नोट कंटेन सिंगल और मल्टिपल टोन. सिंगल और मल्टिपल टोन. मग टोन काय, सिंगल फ्रिक्वेन्सी. आणि नोट कंटेन सिंगल और मल्टिपल टोन. नंतर जनरली स्पीच ऑफ मेन, माणसाचा आवाज लो पिच मध्ये असतो. मेन काय आहे, लो पिच. माणसांचा, पुरुषांचा आवाज लो पिच. नंतर स्त्रियांचा म्हणजे काय आहे, दॅट ऑफ द वुमेन इज हाय पिच, शार्प. वुमेन, स्त्रियांचा आवाज कसा आहे की हाय पिच मध्ये, हाय पिच म्हणजे शार्प आहे, जास्त शार्प आवाज पुरुषांच्या पेक्षा स्त्रियांचा आवाज शार्प असतो. टोन्स ऑफ अकॉस्टिक गिटार आर शार्पर दॅन टोन्स ऑफ बेस गिटार. साऊंड ऑफ तबला इज शार्पर दॅन दॅट ऑफ डग्गा. तबला आणि डग्ग्यामध्ये तबल्याचा शार्प आवाज असतो. हे आपण आता त्याच्यात शेवट, राईट शॉर्ट नोट ऑन क्वालिटी ऑफ टिम्बर क्वालिटी ऑफ साऊंड नोट. But timbre of sound note refers to quality of sound which depends upon the mixture of tones and overtones. Same sound played on different musical instrument feels significantly different, and musical instrument from which the sound generated can be easily identified. या ठिकाणी सेम साऊंड, एकच आवाज वेगवेगळ्या इन्स्ट्रुमेंट म्हणून आपल्याला वेगवेगळा येऊ शकतो. या ठिकाणी नंतर लाऊडनेस डिपेंड्स अपॉन इंटेन्सिटी. लाऊडनेस कशावर अवलंबून आहे, इंटेन्सिटी. The intensity of wave is proportional to square of amplitude. Intensity of wave is proportional to. Nantar human response intensity not linear. That is, sound of double intensity is louder, but not doubly loud. Louder, but not doubly loud. Yeah.
असं ह्या मग हे आपल्याला आता या चॅप्टर मधले हे सगळे एवढे जेवढे पॉइंट होते ते या वर्षीचे तुमचे संपले आहेत. पुढच्या वेळी आता आपण पुढचा नवीन एखादा चॅप्टर घेऊ. कोणता घ्यायचा याच्यावरचे काही प्रॉब्लेम शक्य असतील तर आता ते पण ट्राय करून बघू या पद्धतीचे. तर हा चॅप्टर आता आपला संपला. काही प्रॉब्लेम आपल्याला डिस्कस करता येईल. इथे एक प्रॉब्लेम आहे. हाय effect of humidity. What is the effect of humidity of air on velocity of sound? Humidity चा काय इफेक्ट आहे? effect of humidity. Humidity म्हणजे वातावरणात जर आर्द्रता असेल तर त्याच्यावर आवाजावर काय परिणाम होऊ शकतो. आता आपण काय केलं, लेट व्हीएम व्ही डी द वेलोसिटी ऑफ साऊंड इन मॉइस्ट अँड ड्राय एअर. मॉइस्ट एअर मधली व्हेलॉसिटी व्हीएम आणि ड्राय एअर मधली व्ही डी मॉइस्ट अँड ड्राय एअर. Vm is equal to gamma p upon rho m. या ठिकाणी Vm is equal to gamma p upon rho m आणि Vd velocity ड्राय एअर मधली gamma p upon rho d. मग Vm upon Vd केलं, Vm upon Vd केलं तर काय शिल्लक राहील? या ठिकाणी हे कॉमन जे आहे गॅमा पी कॅन्सल होईल. एम शिल्लक काय राहील? 1 अपॉन रो एम इंटू रो डी 1 या पद्धतीने असं एवढं शिल्लक राहील. Humid air contains large proportion of water vapor. Density of water vapor at 0 degrees Celsius 0.8 kilogram per mole, while that of dry air is 1.293. So density rho m in moist air of moist air is less than density rho d dry air. Thus Vm upon Pd is greater than 1. Hence Vm is greater than 1. Hence sound travels faster in moist air than in dry air. This velocity sound travels faster in moist air. ज्या हवेत आर्द्रता आहे या हवेत साऊंड जोरात ट्रॅव्हल करतो, फास्ट मध्ये ट्रॅव्हल करतो असं आपल्याला या ठिकाणी आलं. आता काही प्रॉब्लेम आपल्याला problem. Suppose that you are here, you are listening. समजा तुम्ही काय पाहतात की suppose that you are listening to an outdoor live concert sitting at a distance of 150 meter from speaker. एक लाईव्ह शो तुम्ही बघताय 150 मीटर अंतरावर. Your friend is listening to live broadcast of the concert in another country
and the radio signal has to travel 3000 kilometer to reach him. Who will hear the music first? What will be the time difference between two? Velocity of light is 3 into 10 raised to 8 meter per second. Rate of sound is 330 meter per second. या पद्धतीचा एक प्रॉब्लेम आहे. आता तो आपण डिस्कस करू. डिस्टन्स बिटवीन मी अँड स्पीकर. तुम्ही बसलेले आहात ते आणि जो बोलणार वागताय त्यातलं अंतर 150 मीटर S1 त्याला घेतलं. डिस्टन्स रेडिओ सिग्नल हॅज टू ट्रॅव्हल S2 इज 3000 किलोमीटर. S sound is equal to 3, velocity of sound is equal to 330 meter per second. Velocity of light 3 into 8 is 10 raised to 8 meter per second. Time taken by sound to reach me is S1 upon V sound 150 upon 330 is equal to 0.4546 second. या ठिकाणी time taken by broadcast sound done by